नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण सेकंड पेपरचा म्हणजे मॅथमॅटिक्सचा क्लास 12चा सेकंड पेपरचा डिफरन्शिएशन चॅप्टर स्टार्ट करणार. डिफरन्शिएशन चॅप्टर कॅरी 8 मार्क्स वेटेज. बघा, डिफरन्शिएशन चॅप्टरला 8 मार्क्सचं वेटेज आहे बोर्डसाठी. पहिला आपण जे चॅप्टर कंप्लीट करणार आहे ही बोर्ड ओरिएंटेड थेरॉटिकल पार्ट, त्याच्यानंतर एक्सरसाइजचे क्वेश्चन्स आणि त्याच्यानंतर एक आपण वन शॉर्ट लेक्चर फॉर JEE अँड CET साठी कंडक्ट करणार आहे. तर डिफरन्शिएशन बघा, आता 11th स्टँडर्डला आपण डिफरन्शिएशनचं डेफिनेशन वगैरे ऑलरेडी स्टडी केलेली आहे. काही कन्सेप्ट आपण आता रिकॉल करू. द डेरिव्हेटिव्ह ऑफ, आता फर्स्ट पॉइंट बघा, हे 3 पॉइंट तुम्ही राईट डाऊन करायचे, इम्पॉर्टंट पॉइंट आहे. सगळ्यात पहिला पॉइंट आहे बघा, काय डेरिव्हेटिव्ह मध्ये. आता डिफरन्शिएशन म्हणजे फंक्शनला आपण काय करतो, डिफरन्शिएट करतो. डिफरन्शिएट करणं म्हणजे वेगवेगळे करणं. म्हणजे डिफरन्शिएट त्याचे पार्ट्स केले का त्याला डिफरन्शिएशन म्हणायचं. आणि इंटिग्रेशन म्हणजे आपण सगळे पार्ट्स काय करतो, कंबाईन करतो. आता डिफरन्शिएशनची कन्सेप्ट बघा काय, द डेरिव्हेटिव्ह ऑफ f of x with respect to x at x equal to a is given by, बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ f of x with respect to x at x equal to a is given by. तर फॉर्म्युला बघा काय आहे, f dash of a is equal to limit h tends to 0 f of a plus h minus f of a upon h. This is the derivative for f of x at x equal to a. हा फर्स्ट पॉइंट लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर आता डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन, सेकंड पॉइंट काय बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन f of x can also define for any value of x on open interval. बघा, कुठल्याही व्हॅल्यूसाठी एक्सच्या. तर काय येतो f of x चा डेरिव्हेटिव्ह f dash of x is equal to limit h tends to 0 f of x plus h minus f of x upon h. This is the derivative of f of x for any value of x on open interval. कुठल्याही व्हॅल्यूसाठी. हे जे आहे ती पर्टिक्युलर व्हॅल्यू ऑफ एक्स आहे. बघा, दोन जर बघितले, एक्सच्या जागेवर तुम्ही a पुट केला तर त्याला म्हणायचं f dash of a, म्हणजे पर्टिक्युलर पॉइंट साठी डेरिव्हेटिव्ह. आणि हा फॉर एनी व्हॅल्यू ऑफ एक्स साठी डेरिव्हेटिव्ह. आता हा जो फॉर्म्युला आहे इट इज कॉल्ड ॲज फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह. हा डायरेक्टली फर्स्ट प्रिन्सिपल डेरिव्हेटिव्ह ऑलरेडी आपण 11th स्टँडर्डला प्रूव्ह केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, आता हे 2 पॉइंट लक्षात ठेवायचे. दिस इज पर्टिक्युलर डेरिव्हेटिव्ह at x equal to a, या पर्टिक्युलर पॉइंटला डेरिव्हेटिव्ह आहे. आणि हा फॉर एनी व्हॅल्यू ऑफ x साठी डेरिव्हेटिव्ह आहे. आता इफ द गिवन फंक्शन इज y equal to f of x, दिलेलं फंक्शन जर y equal to f of x, एव्हरी फंक्शन ऑलवेज डिनोटेड बाय y or f of x. मग बघा, फंक्शन जर y ने डिनोट केलं तर then its derivative can written as बघा, डेरिव्हेटिव्ह कसा राईट करायचा आहे. y चा डेरिव्हेटिव्ह येतो dy by dx आणि f of x चा डेरिव्हेटिव्ह येतो f dash of x. These are the notations used for derivative. बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ y with respect to x, याला रीड कसं करायचं, दिस इज रीड ॲज derivative of y with respect to x.
याला रेडी करायचं डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स, आणि याला रेडी करायचं एफ डॅश ऑफ एक्स मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स, ह्या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. मग बघा हे 3 इम्पॉर्टंट पॉइंट आहे, राईट डाऊन करून घ्या व्यवस्थित त्याला. आता त्याच्यानंतर आपण जो एक नेक्स्ट पॉइंट बघणार आहे तो पण इम्पॉर्टंट आहे. तर बघा दीज आर द 3 पॉइंट्स ऑफ 11th स्टँडर्ड डिफरन्शिएशन. म्हणजे ही 11th स्टँडर्डचे पॉइंट्स आपण ऑलरेडी बघितले. आता त्याच्यानंतर बघा काय, इफ वाय इज डिफरन्शिएबल, y is a differentiable function of x, y is differentiable function of x असं म्हटलं तरी चालेल. y is a differentiable function of x if delta x is small increment, delta x is small increment in x and delta y be the corresponding increment in y. बघा y is a differentiable function of x, हे सेंटेन्स जे ह्या सेंटेन्सचं पुढे आपण राईट करतोय. बघा y is a differentiable function of x, केव्हा असतं y differentiable function x चं, delta x is a small increment of x, delta y be the corresponding increment of y, then dy by dx is equal to limit delta x tends to 0 delta y upon delta x. म्हणजे y जर x चं डिफरन्शिएबल फंक्शन असेल तर दिस लिमिट एक्झिस्ट आणि इट इज इक्वल टू dy by dx. हा पार्शियल डेरिव्हेटिव्ह आहे, हा कम्प्लीट डेरिव्हेटिव्ह आहे. त्यासाठी हे सेंटेन्स जर दिलेलं असेल म्हणजे y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x, त्याचा हा मिनिंग आहे. म्हणजे दिस लिमिट एक्झिस्ट आणि इट इज इक्वल टू dy by dx. म्हणजे जिथं हे सेंटेन्स येईल तिथं डायरेक्टली इन्स्टेड ऑफ दिस लिमिट वी कॅन राईट dy by dx. बघा हे जे 4 पॉइंट्स लिहून दिलेले आहेत हे खूप इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत. त्याच्यातला हा जो पॉइंट आहे हा आपल्याला थेरम प्रूव्ह करण्यासाठी यूज करायचा आहे. y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x, delta x be the small increment in x, delta y be the corresponding increment in y, then this limit exists and it is equal to dy by dx. हे लिमिट एक्झिस्ट होतं म्हणजे कुठलं, डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स हे लिमिट एक्झिस्ट होतं आणि इट इज इक्वल टू काय तर dy by dx. These are the some important points under differentiation. आता आपण काही स्टँडर्ड जे आपण 11th स्टँडर्डला स्टँडर्ड रिझल्ट प्रूव्ह केलेले डेरिव्हेटिव्हचे ते आपण एकदा रिवाइज करणार आहोत. बघा आता मग काय हेडिंग द्यायचं, सम स्टँडर्ड रिझल्ट, सम स्टँडर्ड रिझल्ट ऑफ डेरिव्हेटिव्ह. आता 11th स्टँडर्डला आपण हे फॉर्म्युले सर्व प्रूव्ह केलेले एकदा आपण रिवाइज करू. फर्स्ट रिझल्ट आहे बघा, किंवा 2 कॉलम करा आणि हे कॉलमच्या फॉर्म मध्ये याच्या नोट्स प्रिपेअर करायचे आहेत. फर्स्ट कॉलम फंक्शन आणि इट्स डेरिव्हेटिव्ह, फंक्शन अँड इट्स डेरिव्हेटिव्ह म्हणजे स्टँडर्ड फंक्शन तुम्ही म्हणू शकता. आता बघा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह ऑफ x to the power n. x to the n means any natural number, any real number. मग काय बघा n belongs to म्हणजे पॉवर बिकम्स कोइफिशियंट, पॉवर रिड्यूस बाय 1, n x to the power n minus 1. या फॉर्म्युलाचा यूज करून आपण 11th स्टँडर्डला खूप रिझल्ट प्रूव्ह केले. x to the power 4, मग x to the power 4 चा डेरिव्हेटिव्ह काय येईल, पॉवरचा कोइफिशियंट येईल आणि पॉवर 1 ने कमी होईल. इथं पण पॉवर बिकम्स कोइफिशियंट, पॉवर रिड्यूस बाय 1, 5 कोइफिशियंटला येईल, पॉवर 1 ने कमी होईल या फॉर्म्युलाचा यूज करून. आता सेकंड रिझल्ट बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 by x, 1 upon x चा डेरिव्हेटिव्ह डायरेक्टली स्टँडर्ड आहे -1 upon x square. दिस इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 by x. त्याच्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट नंबर k इज 0, हे फॉर्म्युला आपण ऑलरेडी प्रूव्ह केलेले आहेत. त्याच्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ स्टँडर्ड फंक्शन इज log x, डेरिव्हेटिव्ह ऑफ log x इज 1 by x and all functions are denoted by y. y equal to all functions.
आणि f of x equal to odd function, then its derivative denoted by dy by dx. dy by dx equal to, है ना. त्याच्यानंतर derivative of a raised to x, it is dy by dx is equal to a raised to x into log a. हा a raised to x चा डेरिव्हेटिव्ह आहे, a ग्रेटर दॅन 1 पाहिजे. हे काय पाहिजे? ग्रेटर दॅन 1. त्याच्यानंतर नेक्स्ट रिझल्ट आहे, एवढे एकदा राईट करून घ्या रिझल्ट. त्याच्यानंतर आपण रिझल्ट आता बघणार आहोत. डेरिव्हेटिव्ह ऑफ y equal to, next function is derivative of root x. And derivative of root x is 1 upon 2 root x. Derivative of root x is 1 upon 2 root x. त्याच्यानंतर नेक्स्ट रिझल्ट आपण आता 6th ट्रिग्नोमेट्रिक रिझल्ट. इफ y equal to sin x, then derivative of sin x is cos x. Derivative of y with respect to x is dy by dx. Then derivative of cos x, then derivative y equal to cos x is the next function. Then derivative of y with respect to x is minus sin x. Sin x चा डेरिव्हेटिव्ह cos x चा डेरिव्हेटिव्ह मायनस sin x. नंतर थर्ड फंक्शन इज tan x, and derivative of tan x is sec square x. tan x चा डेरिव्हेटिव्ह काय तो sec square x. नंतर नेक्स्ट फंक्शन इज sec x, and derivative of sec x is sec x into tan x. Then last two trigonometric functions are y equal to cot x. The derivative of cot x is minus cosec square x. Cot x चा डेरिव्हेटिव्ह काय तो minus cosec square x. आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ cosec x is, बघा cosec x चा डेरिव्हेटिव्ह मायनस cosec x इंटू cot x. बघा हे फॉर्म्युले ऑटोमॅटिक लर्न होणार आहे. तुम्ही एका फॉर्म्युल्याचे 2-3 प्रॉब्लेम्स जर सॉल्व्ह केले तर तो फॉर्म्युला ऑटोमॅटिक लर्न होतो. असं सेपरेट लर्न करण्याची काही गरज नाही. तर दीज आर द सम रिझल्ट. आता अजून एक रिझल्ट आहे. सपोज y इक्वल टू log x टू द बेस a, हे फंक्शन दिलेलं आहे. याचा डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा आहे. तर बघा काय करायचं, सगळ्यात पहिले चेंज द बेस रूल. काय रूल आपला? चेंज द बेस लॉगरिथमचा. हा चेंज लॉगरिथम चॅप्टर मध्ये आपण, म्हणजे फंक्शन चॅप्टर मध्ये आपण हा रूल बघितला होता. न्यूमरेटरला आपण log a राईट करतो, डिनॉमिनेटरला आपण log b राईट करतो, log b. झालं. त्याच्यानंतर मग याला पण तसंच करायचं, log x अपॉन log a. आता डेरिव्हेटिव्ह जर घेतला तर y चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx 1 अपॉन log a, कॉन्स्टंट ऍज इट इज, आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ log x इज 1 बाय x. दिस इज डेरिव्हेटिव्ह ऑफ log x टू द बेस a. आता त्याच्यानंतर एक बेसिक फॉर्म्युला आहे, y इक्वल टू x. x चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx, म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x, आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ x विथ रिस्पेक्ट टू x इज 1, म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ फंक्शन विथ रिस्पेक्ट टू सेम फंक्शन इज 1. म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू y इट इज 1. डेरिव्हेटिव्ह ऑफ z विथ रिस्पेक्ट टू z इट इज 1. डेरिव्हेटिव्ह ऑफ x विथ रिस्पेक्ट टू x इज 1. आता जर एखाद्या फंक्शनला डेरिव्हेटिव्ह ऑफ kx, म्हणजे कुठल्याही फंक्शनला जर कॉन्स्टंट नंबर जोडून आला तर dy बाय dx इक्वल टू कॉन्स्टंट नंबर ऍज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस फंक्शन इज 1. कळलं का? म्हणजे k, डेरिव्हेटिव्ह ऑफ kx इज k. इथं बघा k कॉन्स्टंट 1 अपॉन log x, log a कॉन्स्टंट, and derivative of log x is 1 by x. These are the some standard results. हे लिहून घ्या आणि व्यवस्थित लक्षात ठेवा. आता 11th स्टँडर्डला काही आपण रूल्स बघितले होते, ते एकदा परत रिवाइज करू. थेरॉटिकल पार्ट एकदम परफेक्ट जमला पाहिजे. थेरी जर परफेक्ट जमेल तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल डेरिव्हेटिव्हचा. आता बघा, रूल्स ऑफ डिफरन्शिएशन. रूल्स ऑफ डिफरन्शिएशन. सगळ्यात पहिलं ऍडिशनचा रूल, म्हणजे सपोज y इक्वल टू, आता ऍडिशनचा रूल काय बघा, एकदम सिंपल आहे.
y इक्वल टू u प्लस मायनस v प्लस मायनस w. 2 or more than 2 फंक्शनची ऍडिशन सबट्रॅक्शन असेल तर याचा डेरिव्हेटिव्ह काय होतं बघा. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, म्हणजे याचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स काय येईल. वायचा डेरिव्हेटिव्ह येईल विथ रिस्पेक्ट टू एक्स डीवाय बाय डीएक्स. आणि प्लस मायनस जर साइन आलं तर सेपरेट डेरिव्हेटिव्ह घ्यायचा प्रत्येकाचा. म्हणजे du अपॉन dx म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ u विथ रिस्पेक्ट टू एक्स प्लस मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ v विथ रिस्पेक्ट टू एक्स प्लस मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ w विथ रिस्पेक्ट टू एक्स. अजून किती फंक्शन आले आणि मध्ये जर प्लस मायनस साइन आलं तर वी टेक सेपरेट डेरिव्हेटिव्ह फॉर इच फंक्शन. त्याच्यानंतर सेकंड रूल मल्टिप्लिकेशनचा y इक्वल टू u इंटू v. देन डेरिव्हेटिव्ह if y equal to u into v, derivative of y with respect to x is given by. आता बघा मल्टिप्लिकेशन जर आलं 2 फंक्शन्स 3 फंक्शनचं मल्टिप्लिकेशन जर आलं तर कुठल्याही फंक्शनला फर्स्ट फंक्शनला u कन्सिडर करायचं, सेकंड फंक्शनला v कन्सिडर करायचं. मग बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ y with respect to x is dy by dx. आता u as it is डेरिव्हेटिव्ह ऑफ v बघा. फर्स्ट as it is डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड as it is डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. दिस इज नोन एज प्रोडक्ट रूल ऑफ डिफरन्शिएशन. याला म्हणायचं प्रोडक्ट रूल ऑफ डिफरन्शिएशन. एकदम सिंपल आहे. फर्स्ट as it is डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड as it is डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. प्रोडक्ट असल्यावर कुठला u आणि कुठला v घेऊ शकता. फक्त फर्स्ट as it is ठेवायचा, सेकंडचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा प्लस सेकंड as it is ठेवायचा, फर्स्टचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. दिस इज नोन एज प्रोडक्ट रूल ऑफ डिफरन्शिएशन. आणि थर्ड नंबरचा जो रूल आहे तो डिव्हिजनचा आहे. इफ y इक्वल टू u अपॉन v. आता न्यूमरेटरला u कन्सिडर करायचं, डिनॉमिनेटरला v कन्सिडर करायचं. देन डिफरन्शिएशन ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x इज गिवन बाय. हे 3 रूल इम्पॉर्टंट आहे. ऍडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन. तर बघा काय येईल. डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x इज dy बाय dx. आता न्यूमरेटर कन्सिडर ॲज u, डिनॉमिनेटर कन्सिडर ॲज v. न्यूमरेटरला ऑलवेज u कन्सिडर करायचं, डिनॉमिनेटरला v कन्सिडर करायचं. मग बघा काय डिनॉमिनेटर ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ न्यूमरेटर मायनस न्यूमरेटर ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटर अपॉन डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. बघा एकदम सिंपल आहे. सेकंड ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट मायनस फर्स्ट ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड अपॉन डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. दिस इज नोन ॲज कोशंट रूल ऑफ डिफरन्शिएशन. म्हणजे हा डिव्हिजनचा रूल आहे. म्हणजे हे तसे 4 रूल्स आहेत. एक ऍडिशनचा सेपरेट, सेकंड सबट्रॅक्शनचा, थर्ड मल्टिप्लिकेशनचा आणि फोर्थ डिव्हिजनचा. याला अल्जेब्रा ऑफ डिफरन्शिएशन पण आपण म्हणू शकतो. ऍडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन. हॅलो हा 11th स्टँडर्डचा रिव्हिजन पार्ट आहे. एवढे व्यवस्थित त्याच्या नोट्स प्रिपेअर करा. राईट डाऊन दिस पॉइंट स्टडी करणार आहे. दॅट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. आता हा 12th स्टँडर्डचा फर्स्ट पॉइंट आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. मग गिव्ह हेडिंग डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. बघा आपण थेरॉटिकल पार्ट्स एकदम स्लोली आणि डीप मध्ये कंप्लीट करतोय. त्याच्या व्यवस्थित नोट्स वगैरे प्रिपेअर करा म्हणजे जेणेकरून त्याचा जेई सीईटी ला सुद्धा बेनिफिट भेटेल. तर बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन याचा आपल्याला स्टडी करायचा आहे. पण त्याच्या आधी आपल्याला बघावं लागेल व्हॉट इज मीन बाय कंपोजिट फंक्शन. कंपोजिट फंक्शन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज बघा फंक्शन ऑफ फंक्शन. फंक्शन ऑफ फंक्शन. कंपोजिट फंक्शनलाच काय म्हणतात फंक्शन ऑफ फंक्शन. म्हणजे एका फंक्शन मध्ये दुसरं फंक्शन. इन वन फंक्शन देअर इज अनदर फंक्शन. दिस टाइप ऑफ फंक्शन्स आर कॉल्ड ॲज कंपोजिट फंक्शन. बघा सपोज वी टेक लॉग आणि पुढे आपण घेतला x² प्लस 2x प्लस 3. आता लॉग मीन्स लॉगॅरिथमिक फंक्शन. आणि इन वन फंक्शन there is another function. This is polynomial quadratic expression. So in one function there is another function.
सो दिस टाइप ऑफ फंक्शन इज कॉल्ड ॲज कंपोजिट फंक्शन. अजून एखादं एक्झाम्पल जर घ्यायचं झालं तर रूट इज वन फंक्शन आणि इन रूट देअर इज अनदर फंक्शन दॅट इज ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. नंतर साइन, लॉग, एक्स स्क्वेअर. बघा, साइन म्हणजे ट्रिग्नोमेट्रिक, लॉग म्हणजे लॉगॅरिथमिक, एक्स स्क्वेअर म्हणजे अल्जेब्रिक. इन वन फंक्शन देअर इज अनदर फंक्शन. सो दिस टाइप ऑफ फंक्शन्स आर कॉल्ड ॲज कंपोजिट फंक्शन. मग कंपोजिट फंक्शनची डेफिनेशन काय आहे? इन वन फंक्शन देअर इज अनदर फंक्शन. फंक्शन मध्ये फंक्शन म्हणजे आता बघा, सपोज आपण y इक्वल टू एफ ऑफ एक्स घेतलं म्हणजे फंक्शन ऑफ एक्स, व्हेरिएबल कुठला यूज झाला आहे? एक्स. मग फंक्शन मध्ये दुसरं फंक्शन घेऊ आपण जी ऑफ एक्स. एक्सच्या जागेवर जी ऑफ एक्स. इन वन फंक्शन देअर इज अनदर फंक्शन. बोथ आर द फंक्शन्स. एफ इज वन फंक्शन, जी इज वन अनदर फंक्शन. In one function there is another function, so complete function is called as composite function. समजलं का? याला कंपोजिट नाही म्हणायचं, पण एका फंक्शन मध्ये दुसरं फंक्शन जर आलं म्हणजे बघा, साइन मध्ये लॉग आलाय, रूट मध्ये साइन आलंय, लॉग मध्ये क्वाड्रॅटिक एक्सप्रेशन आलं, मग दिस ऑल टाइप ऑफ फंक्शन्स आर कॉल्ड ॲज कंपोजिट फंक्शन. याचा आता आपल्याला डेरिव्हेटिव्ह बघायचा आहे. मग याला अजून एक नाव आहे, ते काय नाव आहे आपण ते थेरम कम्प्लीट झाला का त्याच्यानंतर आपण बघू. फर्स्ट वी राईट द स्टेटमेंट ऑफ थेरम. बघा, आता आपण कंपोजिट फंक्शनचं स्टेटमेंट राईट केलंय थेरमचं. बघा, तुम्हाला सांगितलं मी डेरिव्हेटिव्ह मधला एक थेरम कंपल्सरी विचारला जातो, तर हा फर्स्ट थेरम आपण आता बघतोय. हा थेरम पण विचारण्याचे चान्सेस बोर्डसाठी जास्त आहे. आता बघा, थेरमचं स्टेटमेंट काय? इफ y इक्वल टू एफ ऑफ यू इज द डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. मी ऑलरेडी चॅप्टर स्टार्ट झाल्यावर या सेंटेन्सचा मिनिंग काय असतो ते ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे. y इक्वल टू एफ ऑफ यू इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू आणि u इक्वल टू जी ऑफ एक्स इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. बघा, y डिफरन्शिएबल फंक्शन आहे यूचं, u डिफरन्शिएबल फंक्शन आहे एक्सचं. देन कंपोजिट फंक्शन म्हणजे बघा, एफ ऑफ मध्ये जी ऑफ एक्स इज द डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. आपल्याला असं प्रूव्ह करायचंय. इकडे बघा, y इज द डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u म्हणजे y चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू u घेता येईल म्हणजे लिमिट एक्झिस्ट होईल. नंतर u इज द डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. मग आता आपल्याला असं प्रूव्ह करायचंय की y इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x म्हणजे y चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x घेता येईल. बघा, y मध्ये x नाहीये म्हणजे y x चं फंक्शन नाहीये. y इज फंक्शन ऑफ u इज फंक्शन ऑफ x आणि आता जे y येणार आहे नवीन, फंक्शन ऑफ फंक्शन इज कॉल्ड ॲज कंपोजिट फंक्शन. आणि आपल्याला काय करायचंय? त्या कंपोजिट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. मग बघा, कंपोजिट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे y इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x असं आपल्याला प्रूव्ह करायचंय म्हणजे dy बाय dx इक्वल टू आपल्याला प्रूव्ह करायचंय. तर आता बघा, या सेंटेन्सचा जो मिनिंग असतो y इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u, याचा मिनिंग आहे लिमिट एक्झिस्ट होईल. कुठल्या लिमिट एक्झिस्ट होईल? लिमिट डेल्टा y अपॉन डेल्टा u. इथं डेल्टा u टेन्स टू 0 एक्झिस्ट. हे लिमिट काय होईल? एक्झिस्ट होईल बिकॉज y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u. हे लिमिट एक्झिस्ट झालं म्हणजे त्याच्या जागेवर आपल्याला लिहिता येईल dy बाय du. हे राईट करता येतं. या सेंटेन्सचा मिनिंग आहे. मग पुढच्या सेंटेन्सचा मिनिंग काय येईल? u इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. मग दुसरा सेंटेन्स बघा काय? u इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. मग याचा मिनिंग काय आहे? u चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x घेता येईल म्हणजे लिमिट एक्झिस्ट होईल. कुठलं लिमिट एक्झिस्ट होईल? लिमिट डेल्टा x टेन्स टू 0 डेल्टा u अपॉन डेल्टा x एक्झिस्ट. आता बघा, इथं जे असेल तेच इथं घ्यायचं लिमिट डेल्टा x टेन्स टू 0 एक्झिस्ट आणि त्याच्या जागेवर लिहिता येईल du अपॉन dx. हे जे दोन सेंटेन्स आहे पहिले त्या सेंटेन्सचा मिनिंग हाय हा थेरम मध्ये आपल्याला यूज करायचा आहे. तर सगळ्यात पहिला आता आपल्याला बघा थेरम स्टार्ट करायचा आहे. तर सगळ्यात पहिला आपल्याला कन्सिडर प्रूफ मध्ये आपण लिहू आता कन्सिडर किंवा लेट डेल्टा एक्स बी द स्मॉल increment. Delta x be the small increment
in x and delta y, delta u be the corresponding increments in u, y and u respectively. बघा आपल्याला डेल्टा एक्स डेल्टा वाय यूज करायचे आहे, पण पहिले हे सेंटेन्स आपल्याला कन्सिडर करून घ्यावं लागेल. बघा, लेट डेल्टा एक्स बी द स्मॉल इन्क्रीमेंट इन एक्स, डेल्टा वाय डेल्टा यू बी द करस्पॉन्डिंग इन्क्रीमेंट इन वाय अँड यू रिस्पेक्टिव्हली. जे आपण चॅप्टर स्टार्ट केला, जो 4th नंबरचा पॉइंट लिहून दिलाय, तो पॉइंट परत एकदा बघा, त्याच्यावरून तुम्हाला समजेल. आज हे कंटिन्युअस फंक्शन असल्यामुळे डेल्टा एक्स टेन्स टू 0 जर घेतलं तर आपण डेल्टा यू टेन्स टू 0 पण घेऊ शकतो, डेल्टा वाय टेन्स टू 0 पण घेऊ शकतो. जिथं डिनॉमिनेटरला जे असेल लिमिट त्याच्यात टेन्स टू घ्यायचंय. आता बघा हे घेतलेलं आपण, आता गिवन काय बघा, गिवन जे आता लिहिलं होतं मी, y इक्वल टू एफ ऑफ यू, y इक्वल टू एफ ऑफ यू इज डिफरन्शिएबल, y इक्वल टू एफ ऑफ यू इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. दिस इज फर्स्ट सेंटेन्स. मग y जर u चं डिफरन्शिएबल फंक्शन असेल तर लिमिट एक्झिस्ट होईल. कुठलं लिमिट, डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू. आणि इथं डेल्टा यू असेल तर इथं पण डेल्टा यू टेन्स टू 0 घ्यायचंय. हे लिमिट एक्झिस्ट होईल आणि इट इज इक्वल टू dy अपॉन du राईट करता येईल. आता सेकंड काय, सेकंड सेंटेन्स दिलंय, u इक्वल टू g ऑफ x, u इक्वल टू g ऑफ x is differentiable function of x. This is second sentence. बघा, u is differentiable function of x. Then therefore limit कुठलं, u is a differentiable function of x म्हणजे डेल्टा u अपॉन डेल्टा x. मग इथं डेल्टा x आहे, मग इथं पण डेल्टा x टेन्स टू 0 घ्यायचंय. काही घेऊ शकतो आपण, डेल्टा x टेन्स टू 0, डेल्टा u टेन्स टू 0 या तिघांपैकी. मग एक्झिस्ट, हे लिमिट काय होईल, एक्झिस्ट होईल आणि त्याच्या जागेवर लिहिता येईल du अपॉन dx. याला आपण या दोन्ही इक्वेशनला मिळून इक्वेशन नंबर फर्स्ट कन्सिडर करू आपण दोन. राईट डाऊन दिस, इथपर्यंत एकदा लिहून घ्या. हे कन्सिडर केलेला पार्ट आहे इथपर्यंत आणि हा गिवन पार्ट आहे, लिहून घ्या. आता याच्यानंतर इक्वेशन 1 एकदा व्यवस्थित लक्षात ठेवा. आता याच्यानंतर आपल्याला याच्यानंतर काय करायचंय, वी हॅव, आपण कन्सिडर करतो, एक कन्सिडर करू आपण. आता बघा, डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स, मला असं लिहिता येईल की डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स, डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स राईट करता येईल. याच्या जागेवर हे लिहिता येईल. कसं लिहिता येईल, डेल्टा यू कॅन्सल होईल, ऍज इट इज राहील, म्हणजे याच्यावर काही इफेक्ट होणार नाही. ऍडजस्टमेंट करताना मेन जे आपलं आहे त्याच्यावर काही इफेक्ट झाला नाही पाहिजे, इथं नाही होते इफेक्ट. मग याच्या जागेवर मी इंटरमिडिएट डेल्टा यू यूज केलाय. इथं डेल्टा यू कॅन्सल झाला, हेच राहील परत, समजलं. याच्या जागेवर मी हे कन्सिडर केले. आता नाव टेकिंग लिमिट्स ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0, दोन्ही साईडचे लिमिट्स घ्यायचे. लिमिट घ्यायचे म्हणजे आपलं लिमिट साईन द्यावं लागेल. आणि लिमिट कसं घ्यायचंय, डेल्टा एक्स टेन्स टू 0. मग हे लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 कशाचं, डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्सचं. तिकडे मल्टिप्लिकेशन असल्यामुळे सेपरेट लिमिट, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू याला पण सेपरेट लिमिट, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स सेपरेट लिमिट. समजलं का. आता बघा, ऍज आपण घेतलं होतं ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0, त्याच्या जागेवर आपण लिहू शकतो डेल्टा यू टेन्स टू 0 आणि डेल्टा वाय टेन्स टू 0. बघा, इथं डिनॉमिनेटरला डेल्टा यू आहे तर इथं पण चेंज करावं लागेल. बाकी ठिकाणी चेंज करायचं नाहीये. इथं डेल्टा एक्स आहे तर ऑलरेडी डेल्टा एक्स टेन्स टू 0 आहे. इथं पण डेल्टा एक्स आहे, ऑलरेडी डेल्टा एक्स टेन्स टू 0 आहे. फक्त इथं चेंज करायचं आहे. तर काही नेक्स्ट स्टेप मग आता लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स. तिकडे RHS ला लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0च्या जागेवर काय लिहावं लागेल, डेल्टा यू टेन्स टू 0. हे काय येईल पुढे, डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू आणि इंटू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स.
समजलं का? ठीक आहे. आता त्याच्यानंतर फ्रॉम इक्वेशन 1 और फ्रॉम फर्स्ट, काय बघा फर्स्ट आता हे लिमिट एक्झिस्ट आहे, डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू एक्झिस्ट, दिस लिमिट एक्झिस्ट आणि दिस लिमिट ऑल्सो एक्झिस्ट, डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स. इक्वेशन 1 एकदा बघा, बोथ लिमिट्स एक्झिस्ट म्हणजे कम्प्लीट RHS एक्झिस्ट. इथे काय आहे, लिमिट्स ऑफ RHS कम्प्लीट म्हणजे दोन्ही पण RHS ची लिमिट एक्झिस्ट आहे. लिमिट्स ऑफ RHS एक्झिस्ट. मग RHS जर एक्झिस्ट झाली तर LHS पण एक्झिस्ट होईल. देअरफॉर लिमिट ऑफ LHS ऑल्सो एक्झिस्ट. आणि मग LHS चं लिमिट जर एक्झिस्ट झालं तर कसं येईल मग, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स एक्झिस्ट. आणि हे लिमिट एक्झिस्ट झालं तर त्याच्या जागेवर लिहिता येईल dy/dx, डायरेक्टली राईट करता येईल. मग कसं येईल इक्वेशन सांगा आता, डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्सच्या जागेवर आपल्याला राईट करता येईल dy/dx, याच्या जागेवर लिहिता येईल dy अपॉन du आणि याच्या जागेवर लिहिता येईल du अपॉन dx. दिस इज नोन ॲज डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. दिस इज नोन ॲज डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. 4 मार्क्सचं थेरम आहे, एकदम सिंपल थेरम आहे. 3 मार्क्सला थेरम विचारता आणि 1 मार्क्ससाठी याच्याच रिलेटेड एक सिंपल क्वेश्चन विचारता. म्हणजे असा 4 मार्क्सचा कम्प्लीट क्वेश्चन असतो, एकदम सिंपल आहे. याची 2-3 टाइम्स प्रॅक्टिस करा. आता बघा याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की सपोज आता y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u. आता आपण असं कन्सिडर केलं की पहिलं आपण जर याच्यामध्ये नोट राईट करून घ्यायची, एक नोट, y इज डिफरन्शिएबल, y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u1. आपण असं कन्सिडर केलं y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u1. नंतर कॉमा u1 इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u2. काय कन्सिडर केलं बघा, y इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u1, u1 इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u2, u2 इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u3. बघा ut इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u3 अप टू आता un इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. बघा ही नोट राईट करायची आहे. y is a differentiable function of u1, then dy/dx equal to, बघा आता dy/dx equal to काय येईल, इकडे पहा, y is a differentiable function of u1 म्हणजे dy upon du1 येईल, बरोबर आहे, इंटू हा रूल कसा कंटिन्यू बघा पुढे, u1 is differentiable function of u2 म्हणजे डेल्टा u1 upon डेल्टा u2. पुढे u2 is a differentiable function of u3 म्हणजे डेल्टा u3 अपॉन डेल्टा u2 अपॉन डेल्टा u3. u2 इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u3 अप टू लास्ट काय बघा, un इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x म्हणजे डेल्टा un डिवाइडेड बाय डेल्टा x. दिस इज नोन ॲज चेन रूल ऑफ डिफरन्शिएशन. चेन रूल ऑफ डिफरन्शिएशन. डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शनला अजून एक नाव आहे चेन रूल ऑफ डिफरन्शिएशन. मग थेरमला चेन रूल जरी यूज केला तर हेच थेरम आपल्याला प्रूव्ह करायचं असतं. मग बघा कंपोजिट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह एका फंक्शन मध्ये दुसरं फंक्शन आलं तर आपल्याला एवढंच यूज करावं लागतं. पण नंबर ऑफ फंक्शन्स आले तर प्रत्येक फंक्शनचा सुरुवातीला y चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू u, नंतर u चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x, असं कंटिन्युटी असतं. लास्ट पर्यंत किती फंक्शन येऊ शकतात. दिस इज नोन ॲज चेन रूल ऑफ डिफरन्शिएशन. समजलं का? कम्प्लीट थेरम इथपर्यंत. बघा आता क्वेश्चन स्टार्ट करण्याआधी सम आपण स्टँडर्ड रिझल्ट ऑफ कंपोजिट फंक्शन आपण राईट करू. जसे आपण काही फॉर्म्युले 11 स्टँडर्डचे रिवाइज केले आपण आता सम स्टँडर्ड रिझल्ट ऑफ कंपोजिट फंक्शन. बघा सम स्टँडर्ड रिझल्ट ऑफ कंपोजिट फंक्शन म्हणजे फॉर्म्युला आपण आता एकदा बघू. y इक्वल टू सपोज बघा आता इकडे फर्स्ट कॉलम करायचा आहे कंपोजिट फंक्शन, कंपोजिट फंक्शन आणि सेकंड कॉलम करायचा आहे डेरिव्हेटिव्ह.
आणि सायमल्टेनियसली राईट करायचंय माझ्या बरोबर. तर बघा आता कॉम्पोजिट फंक्शन जसा तुमचा एक्स रेस टू एन चा आपला फॉर्म्युला आहे तसं y इक्वल टू सपोज एफ ऑफ एक्स रेस टू एन जर आलं, एफ ऑफ एक्स रेस टू एन, एफ ऑफ एक्स मीन्स एनी फंक्शन, एफ ऑफ एक्स रेस टू एन चा डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय इज dy बाय dx. सेम फॉर्म्युला आहे. पॉवर बिकम्स कोएफिशियंट, ब्रॅकेट ॲज इट इज, ब्रॅकेट मध्ये जे असेल ते ॲज इट इज ठेवायचं आणि पॉवर रिड्यूस बाय 1 n मायनस 1. फक्त काय करायचं, इंटू देऊन या एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह पुढे घ्यायचा आहे. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स इज एफ डॅश ऑफ एक्स. याला चेन रूल म्हणतात. इंटू बघा सुरुवातीला आपण पॉवरचा डेरिव्हेटिव्ह नंतर या ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह पुढे घ्यायचा आहे. याचं एखादं एक्झाम्पल जर घ्यायचं झालं तिकडे बघा. सपोज डेरिव्हेटिव्ह काढायचा आपल्याला कशाचा, एक्स स्क्वेअर प्लस 1 ब्रॅकेट रेस टू 5. दिस इज कंपोजिट फंक्शन. मग बघा सुरुवातीला दिस ब्रॅकेट इज कन्सिडर ॲज एफ ऑफ एक्स. ब्रॅकेटला काय कन्सिडर करायचं आहे, एफ ऑफ एक्स. पॉवर बिकम्स कोएफिशियंट, ब्रॅकेट ॲज इट इज एक्स स्क्वेअर प्लस 1, पॉवर रिड्यूस बाय 1 4. झालं. नंतर ह्या ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह पुढे आला पाहिजे. मग काही एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x आणि 1 चा डेरिव्हेटिव्ह 0. प्लस मायनस साइन असलं का आपण सेपरेट डेरिव्हेटिव्ह घेतो. दिस इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस फंक्शन. मग तिथं हा फॉर्म्युला यूज करायचा. समजलं का. त्याच्यानंतर सेकंड फॉर्म्युला आहे y इक्वल टू रूट एफ ऑफ एक्सचा, रूट एफ ऑफ एक्स. बघा dy बाय dx इज इक्वल टू काय येईल त्याचा डेरिव्हेटिव्ह बघा. सुरुवातीला रूट आलेलं आहे तर ह्या रूटचा डेरिव्हेटिव्ह येतो 1/2 रूट. बघा हे मी जे सांगतोय ते व्यवस्थित ऐका तुम्ही काय सांगतोय. रूटचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट. आता रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह नाही म्हणायचं, 1/2 रूट एक्स नाही म्हणायचं. फक्त रूटचा डेरिव्हेटिव्ह काय आहे 1/2 रूट. मग रूटचा डेरिव्हेटिव्ह येईल 1/2 रूट इनसाइडचं फंक्शन ॲज इट इज एफ ऑफ एक्स आणि इनटू आता रूटचा डेरिव्हेटिव्ह आपण घेतलाय. आता फक्त एफ ऑफ एक्स राहिला. ह्या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्स. समजलं. दिस इज अ स्टँडर्ड फॉर्म्युला. मग थर्ड y इक्वल टू लॉग एफ ऑफ एक्स. याचा डेरिव्हेटिव्ह बघा. y चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx इट इज इक्वल टू फक्त लॉग. सुरुवातीला लॉग आलाय, लॉगचा डेरिव्हेटिव्ह तो 1/. बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग इज 1/. पुढे आलेला ॲज इट इज राईट करायचं एफ ऑफ एक्स ॲज इट इज आणि इनटू आता लॉगचा कम्प्लीट झाला. पुढे आला एफ ऑफ एक्स. ह्या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्स. इनटू म्हटलं का चेन रूल. त्याच्यानंतर नेक्स्ट फंक्शन आहे y इक्वल टू रूट झाले, लॉग एक्स झालं. नंतर साइन एफ ऑफ एक्स. ट्रिग्नोमेट्रीचे 6 रिझल्ट आपण बघू आता. बघा सुरुवातीला साइन आलेलं आहे, वायचा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx. इकडे साइन आलेलं आहे मग डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इज कॉस. बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इज कॉस. नेक्स्ट फंक्शन ॲज इट इज एफ ऑफ एक्स ॲज इट इज इनटू या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह पुढे येईल एफ डॅश ऑफ एक्स. समजलं का. त्याच्यानंतर y इक्वल टू कॉस एफ ऑफ एक्स. आता बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ y इज dy बाय dx इट इज इक्वल टू कॉस आलेलं आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस इज मायनस साइन एफ ऑफ एक्स ॲज इट इज. म्हणजे जे फंक्शन असेल ते ॲज इट इज इनटू आता कॉसचा झाला एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह पुढे येईल एफ डॅश ऑफ एक्स. राईट डाऊन दिस. आता त्याच्यानंतरचा फॉर्म्युला आहे नेक्स्ट. सायमल्टेनियसली राईट करा आणि समजून घ्या. नंतर y इक्वल टू टॅन एफ ऑफ एक्स. आता बघा टॅन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ऑफ y इज dy बाय dx इट इज इक्वल टू टॅन. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन इज सेक्स स्क्वेअर. पुढे जे असेल ते ॲज इट इज एफ ऑफ एक्स ॲज इट इज आणि इनटू ह्या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह पुढे येतो एफ डॅश ऑफ एक्स. आपला जो स्टँडर्ड फॉर्म्युला आहे त्याच्यात पण आपण ते केलेलं आहे पण तुमच्या लक्षात येतं की नाही बघायचं. आता हे बघा टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय तो सुरुवातीला टॅन आले. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन इज सेक्स स्क्वेअर. बरोबर का. पुढचा हा एक्स ॲज इट इज आणि इनटू आता टॅन झालंय पुढे एक्स आलाय. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स इज 1. पण इनटू 1 आपण राईट करत नाही. इकडे बघा प्रत्येकाच्या मध्ये तसंच आहे. साइन एक्स आला, सुरुवातीला साइन आलाय. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इज कॉस. पुढे जे असेल ते ॲज इट इज
आणि इंटू आता एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. मग इंटू 1 आपण राईट करत नाही, पण एक्स सोडून जर दुसरं काही आलं तर आपल्याला हे फॉर्म्युले यूज करावं लागतं. त्याला म्हणायचं डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. आता त्याच्यानंतरचं y इक्वल टू सेक एफ ऑफ एक्स. सेक एफ ऑफ एक्स मग डेरिव्हेटिव्ह ऑफ y येईल dy बाय dx. इट इज इक्वल टू आता बघा सेक आलेला आहे, मग डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक इज सेक इंटू टॅन. बघा काय सेकचा डेरिव्हेटिव्ह सेक इंटू टॅन. एफ ऑफ एक्स ऍज इट इज तो दोन्ही ठिकाणी राईट करायचा आहे. एफ ऑफ एक्स इथं पण येईल, एफ ऑफ एक्स इथं पण येईल, इंटू आता पुढे आला एफ ऑफ एक्स आणि त्या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह तो एफ डॅश ऑफ एक्स. समजलं का? त्याच्यानंतर सेक झालं कॉट एफ ऑफ एक्स. y इक्वल टू कॉट एफ ऑफ एक्स. बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ y इज dy बाय dx. इट इज इक्वल टू कॉट आलेले डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट इज मायनस कोसेक स्क्वेअर. बघा कॉटचा डेरिव्हेटिव्ह काय आहे मायनस कोसेक स्क्वेअर. पुढचा एफ ऑफ एक्स ऍज इट इज आणि इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स इज एफ डॅश ऑफ एक्स. समजलं का? त्याच्यानंतर लास्ट फंक्शन आहे कोसेक एफ ऑफ एक्स. कोसेक एफ ऑफ एक्स बघा सुरुवातीला कोसेक आलेले कोसेकचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक इंटू कॉट. बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक इज मायनस कोसेक्स इंटू कॉट. पुढचा हा जो एफ ऑफ एक्स आहे तो दोन्ही ठिकाणी ऍज इट इज. इथं पण एफ ऑफ एक्स येईल, इथं पण एफ ऑफ एक्स येईल आणि इंटू ह्या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह पुढे येईल एफ डॅश ऑफ एक्स. झालं? त्याच्यानंतर y इक्वल टू ई रेस टू एफ ऑफ एक्स. ई रेस टू एफ ऑफ एक्स मग y इक्वल टू y चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx. बघा ई रेस टू चा डेरिव्हेटिव्ह ऍज इट इज येतो, ऍज इट इज राईट करायचं. ई रेस टू चा डेरिव्हेटिव्ह ऍज इट इज इंटू ह्या एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्स. झालं? ई रेस टू चा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू येतो ऍज इट इज. त्याच्यानंतर लास्ट बघा आता y इक्वल टू ए रेस टू एफ ऑफ एक्स. आपल्याकडे हा फॉर्म्युला बघा ए रेस टू एक्स चा डेरिव्हेटिव्ह काय तो ए रेस टू एक्स चा डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. मग आता एक्सच्या जागेवर फक्त काय आहे एफ ऑफ एक्स आहे, सेम डेरिव्हेटिव्ह राईट करायचा आहे. मग y चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx. ए रेस टू एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एफ ऑफ एक्स इंटू लॉग ए आणि फक्त त्या एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह पुढे घ्यायचा आहे. एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्स. इथं पण तेच केलेलं आहे बघा ए रेस टू एक्स चा डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स इंटू लॉग ए आणि इंटू ह्या एक्स चा डेरिव्हेटिव्ह येतो 1. इंटू 1 आपण राईट करत नाही, पण इथे एफ ऑफ एक्स आलेला आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्स. दीज आर द सम स्टँडर्ड रूल्स ऑफ कंपोजिट फंक्शन म्हणजे स्टँडर्ड डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. 1.1 क्वेश्चन नंबर 1 डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजे आपल्याला dy बाय dx फाइंड करायचे. आता बघा जर व्यवस्थित ऑब्झर्व केले प्रॉब्लेम, इथं पॉवर दिसते, इथे पॉवर दिसतंय, इथं रूट दिसतंय, इथे रूट आहे. डिनॉमिनेटरला जर रूट असेल तर त्याचा फॉर्म्युला आपल्याकडे नाहीये, आपल्याकडे फक्त रूट एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला आहे म्हणजे ते न्यूमरेटरला पाहिजे. पण इथं रूट असेल तर त्याला तुम्हाला पॉवर मध्ये कन्वर्ट करावं लागेल. तर बघा प्रॉब्लेम जर व्यवस्थित ऑब्झर्व केले तर दोन फॉर्म्युले आपले यूज होणार आहेत. डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स टू दी पॉवर n हा फॉर्म्युला यूज होणार आहे. काय फॉर्म्युला आहे? पॉवर बिकम्स कोएफिशिएंट ब्रॅकेट ऍज इट इज पॉवर रिड्यूस बाय 1 इंटू डी अपॉन dx ऑफ एफ ऑफ एक्स. तो आपण एफ डॅश ऑफ एक्स घेतो. बरोबर आहे का? बघा पॉवरचा कोएफिशिएंट ब्रॅकेट ऍज इट इज पॉवर रिड्यूस बाय 1 आणि डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स या ब्रॅकेटचा तो आपण एफ डॅश ऑफ एक्स राईट केलेला आहे. हा फर्स्ट फॉर्म्युला यूज होणार आहे. आणि सेकंड फॉर्म्युला डी अपॉन dx ऑफ रूट एफ ऑफ एक्स. बघा रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट मध्ये जे असेल ते ऍज इट इज एफ ऑफ एक्स ऍज इट इज आणि इंटू ह्या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजे एफ डॅश ऑफ एक्स. समजलं का? पहिले डेरिव्हेटिव्ह साइन मध्ये लिहायचं आणि मग डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. हे दोन फॉर्म्युल्यामध्ये हा क्वेश्चन नंबर 1 पूर्ण सॉल्व्ह होणार आहे. आता बघा आपण फर्स्ट प्रॉब्लेम घेऊ. सगळ्यात पहिलं डिनोट द गिवन फंक्शन बाय वाय. याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग डिनोट करायचं फंक्शन डिनोटेड बाय वाय ऑर एफ ऑफ एक्स.
वाय ने डिनोट करायचं. हा फर्स्ट सब क्वेश्चन आहे. मग आता बघा, सेंटेन्स राईट करायचं डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. याला काय करायचं आपल्याला, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स इज डीवाय बाय डीएक्स. आता बघा, ब्रॅकेटला एफ ऑफ एक्स कन्सिडर करायचे, ब्रॅकेट कन्सिडर ॲज एफ ऑफ एक्स. मग एफ ऑफ एक्स रेस टू एन चा फॉर्म्युला काय, फॉर्म्युला एफ ऑफ एक्स रेस टू एन चा, पॉवर बिकम्स कोएफिशियंट. हा पॉवर पुढे येईल, ब्रॅकेट ॲज इट इज. ब्रॅकेट ॲज इट इज म्हणजे एक्स क्यूब मायनस 2x मायनस 1 ॲज इट इज. पॉवर रिड्यूस बाय 1, 5 मायनस 1 झालं, इंटू डी अपॉन डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स म्हणजे ही ब्रॅकेट आपली, एक्स स्क्वेअर एक्स क्यूब मायनस 2x मायनस 1. संपलं. पहिल्या स्टेप मध्ये आपण फॉर्म्युला अप्लाय केलाय, हा फॉर्म्युला आपण अप्लाय केलाय. ब्रॅकेटला एफ ऑफ एक्स कन्सिडर केलं, पॉवर रूल, पॉवर दिसतोय म्हणून पॉवरचा फॉर्म्युला कळलं का. आता डीवाय बाय डीएक्स इज इक्वल टू 5 ॲज इट इज, ब्रॅकेट ॲज इट इज, 5 मायनस 1 इज 4 आणि इंटू, आता प्लस मायनस असल्यामुळे सेपरेट डेरिव्हेटिव्ह, एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर, एक्स रेस टू एन चा फॉर्म्युला, पॉवर बिकम्स कोएफिशियंट, पॉवर रिड्यूस बाय 1, मायनस के एक्स चा डेरिव्हेटिव्ह के म्हणजे 2 आणि मायनस 1 चा कॉन्स्टंट नंबरचा डेरिव्हेटिव्ह 0. सो डीवाय बाय डीएक्स इज इक्वल टू 5. लिनियरची टर्म आपण पहिली राईट करू, पॉवर 3x स्क्वेअर मायनस 2, ब्रॅकेटला पॉवर नाही, लिनियरची टर्म, आणि नंतर आपण ही इंटू असल्यावर कुठली टर्म पुढे राईट करता येईल, 4. दिस इज आवर रिक्वायर्ड डेरिव्हेटिव्ह. बघा एकदम सिंपल आहे, फक्त तुम्हाला कळलं पाहिजे फॉर्म्युला कुठला आहे. पॉवर दिसली का पॉवरचा रूल वापरायचा. पॉवर बिकम्स कोएफिशियंट, ब्रॅकेट ॲज इट इज, पॉवर रिड्यूस बाय 1 आणि ह्या ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह पुढे घ्यायचा आहे. कळलं का. मग ह्या टर्म्स ॲज इट इज, सेपरेट डेरिव्हेटिव्ह, प्लस मायनस असल्यावर आपण रूल बघितलाय. मग एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर, 2x चा 2 आणि 1 चा 0. लिनियर ब्रॅकेटला पॉवर लिनियर टर्म आहे 1, पहिलं लिनियर पॉवरची ब्रॅकेट, नंतर फोर्थ पॉवरची ब्रॅकेट. कळलं का. राईट डाऊन दिस. हा क्वेश्चन लिहून घ्या. सिमिलरली आपल्याला आता सेकंड क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. सगळ्यात पहिली स्टेप, डिनोट द गिवन फंक्शन बाय वाय. एव्हरी फंक्शन डेरिव्हेटिव्ह मध्ये दिलेलं नाही, डिनोट केलेलं नाही. मग पहिलं काय करायचं, डिनोट द गिवन फंक्शन बाय वाय. वाय इक्वल टू, परत होल ब्रॅकेटची पॉवर दिसते म्हणजे परत तुम्हाला पॉवर रूल अप्लाय करावा लागेल, म्हणजे फर्स्ट फॉर्म्युला अप्लाय करावा लागेल. कळलं का. मग आता बघा, सेंटेन्स राईट करायचं, याचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. सेंटेन्स काय येईल, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग वायचा डेरिव्हेटिव्ह येईल डीवाय बाय डीएक्स. आणि जी ब्रॅकेट आहे त्याला एफ ऑफ एक्स कन्सिडर करायचंय, एफ ऑफ एक्स. याची आता इतकी प्रॅक्टिस करा की एकदम स्पीडली जमलं पाहिजे तुम्हाला, एकदम स्पीडली सीईटीला वगैरे. काय, एफ ऑफ एक्स रेस टू एन चा फॉर्म्युला, 5/2 ला n कन्सिडर करायचं म्हणजे एफ ऑफ एक्स रेस टू n, पॉवर बिकम्स कोएफिशियंट 5/2, ब्रॅकेट ॲज इट इज म्हणजे 2x टू दी पॉवर 3/2 मायनस 3x टू दी पॉवर 4/3 ब्रॅकेट, आणि पॉवर रिड्यूस बाय 1 म्हणजे 5/2 मायनस 1. बघा n मायनस 1. आणि आता डेरिव्हेटिव्ह घ्यायचा ब्रॅकेटचा. मग काय येईल, इंटू डी अपॉन डी एक्स ऑफ ब्रॅकेट. ब्रॅकेट म्हणजे 2x टू दी पॉवर 3/2 मायनस 3x टू दी पॉवर 4/3 मायनस 5. कळलं का. बघा n एफ ऑफ एक्स, n मायनस 1 आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स म्हणजे ह्या ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह झालेला आहे. कळलं. आता सिम्प्लिफाय करायचं आणि इथं सेपरेट डेरिव्हेटिव्ह येतील प्रत्येक टर्मचे. मग डीवाय बाय डीएक्स इज इक्वल टू 5/2 ॲज इट इज, 2x टू दी पॉवर 3/2 ॲज इट इज, 3x टू दी पॉवर 4/3 मायनस 5 ॲज इट इज. आणि हे किती होईल, 2 1 चा 2 म्हणजे -2 आणि -2 प्लस 5 म्हणजे 3/2. आणि इथे आता इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ इच टर्म. आता बघा 2 ॲज इट इज इंटू x टू दी पॉवर n चा फॉर्म्युला, x टू दी पॉवर n. मग काय, n x टू दी पॉवर n मायनस 1. बरोबर का. मग पॉवर बिकम्स कोएफिशियंट म्हणजे पॉवर बिकम्स कोएफिशियंट, पॉवर रिड्यूस बाय 1 म्हणजे 3/2 मायनस 1. हा झाला पहिल्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह. मायनस हा 3 ॲज इट इज इंटू परत पॉवर बिकम्स कोएफिशियंट x, पॉवर रिड्यूस बाय 1 4/3 मायनस 1 आणि मायनस 5 इज अ कॉन्स्टंट नंबर, डेरिव्हेटिव्ह इज
0. मग dy by dx is equal to 5 by 2 bracket as it is 2x to the power 3 by 2 3x to the power 4 by 3 minus 5 raised to power 3 by 2 as it is. इथं 2 will get cancelled. What is remaining? 3x to the power किती होईल? 2 into minus 1 is minus 2 plus 3 is 1 by 2. है ना? परत 3 will get cancelled. Minus 4 x to the power 3 ones are minus 3 into 4 is 1 by 3. समजलं का? आणि मायनस 0 नो नीड टू राईट. हे झालं आपलं रिक्वायर्ड डेरिव्हेटिव्ह. आता याला सिम्प्लिफाय करता येईल. मग dy by dx इक्वल टू 5 by 2 याची पॉवर 1 आहे. म्हणजे पहिली ती ब्रॅकेट राईट करायची म्हणजे 3. हे बघा रेस टू पॉवर 1 by 2 आहे. मग याला आपल्याला लिहिता येईल रूट एक्स. रेस टू पॉवर 1 by 2 म्हणजे रूट एक्स 4 आणि एक्स टू द पॉवर 1 by 3 म्हणजे क्यूब रूट ऑफ एक्स. ही झाली फर्स्ट ब्रॅकेट आणि सेकंड ब्रॅकेट ॲज इट इज दॅट इज 2x to the power 3 by 2 3x to the power 4 by 3 minus 5 is the complete derivative of given function. लिहून घ्या. बघा एकदम सिंपल आहे. फक्त स्लोली करायचंय आणि हळूहळू सॉल्व्ह करून मॅक्झिमम वेळेस जर याची प्रॅक्टिस झाली तर एकदम स्पीडली जमेल तुम्हाला. म्हणजे जास्त स्टेप बाय स्टेप करण्याची गरज पडणार नाही सीईटीला. राईट डाऊन दिस याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्या व्यवस्थित. आता त्याच्यानंतर थर्ड नंबरचं दिसताना दिसतंय की रूट आहे. म्हणजे रूटचा डेरिव्हेटिव्ह अप्लाय करायचा आहे. म्हणजे हा फॉर्म्युला आपल्याला अप्लाय करायचा आहे. फॉर्म्युला बघून घ्या एकदा. बघा आता सगळ्यात पहिलं डिनोट द गिवन फंक्शन बाय वाय. वाय इक्वल टू काय? अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7. याचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. मग पहिले काय येईल? डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग वायचा डेरिव्हेटिव्ह dy by dx. बघा रूट आलेले. व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट? 1 upon 2 रूट. डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट इज 1 upon 2 रूट. बघा या रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 upon 2 रूट. इनसाइड फंक्शन ॲज इट इज. याला f of x घेतलेले आपण. f of x ॲज इट इज x स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 आणि इंटू d upon dx ऑफ या f of x चा डेरिव्हेटिव्ह पुढे आला पाहिजे. म्हणजे एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7. कळलं का? मग रूट एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह काय आहे? 1 upon 2 रूट एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. कळलं? असं जर समजत नसेल तर फक्त रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 upon 2 रूट हे मधलं जे ते ॲज इट इज आणि फक्त या मधल्याचा डेरिव्हेटिव्ह पुढे घ्यायचा आहे. आता dy by dx इज इक्वल टू 1 upon 2 अंडर रूट एक्स स्क्वेअर plus 4x minus 7 as it is into plus minus sign is separate derivative. X square चा derivative 2x plus kx म्हणजे 4x चा derivative 4 kx चा derivative k येतो आणि minus 7 चा derivative 0. कॉन्स्टंट चा derivative 0. बघा याला सिम्प्लिफाय होईल. न्यूमरेटर मधून इंटू असल्यामुळे हे इथे येईल डायरेक्ट आणि 2 कॉमन निघेल. dy by dx is equal to 2 जर कॉमन घेतला तर काय राहील? x प्लस 2 राहील आणि डिनॉमिनेटरला राहील 2 अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 आणि इथं काय होईल? 2 फ्रॉम न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर विल गेट कॅन्सल. सो रिक्वायर्ड dy by dx इज x प्लस 2 अपॉन अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7. दिस इज आवर रिक्वायर्ड डेरिव्हेटिव्ह. हा आलेला आहे कम्प्लीट रिक्वायर्ड डेरिव्हेटिव्ह. त्याच्या पुढे काही सॉल्व्ह होत नाही. ठीक आहे. आता नेक्स्ट फोर्थ नंबरचा आपल्याला क्वेश्चन घ्यायचा आहे. परत रूट दिसतंय म्हणजे तोच फॉर्म्युला परत अप्लाय होणार आहे. फक्त नंबर ऑफ फंक्शन्स जास्त आहेत. नंबर ऑफ फंक्शन्स जास्त आहेत. तर आता बघा फोर्थ नंबरचा सगळ्यात पहिलं डिनोट द गिवन फंक्शन बाय वाय. वाय इक्वल टू अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1. आता बघा सगळ्यात पहिलं सेंटेन्स येईल डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग काय बघा वायचा डेरिव्हेटिव्ह dy by dx. आता पारे लक्ष द्या इकडे व्यवस्थित. हा रूट आलेले रूट. मग रूटचा डेरिव्हेटिव्ह तो 1 upon 2 रूट. हे बघा रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 upon 2 रूट. हे इनसाइड जे असेल ते ॲज इट इज. मग काय इनसाइड एक्स स्क्वेअर प्लस अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 ॲज इट इज. आता इंटू
डी अपॉन डी एक्स ऑफ इनसाइड फंक्शन, म्हणजे हा कम्प्लीट एफ ऑफ एक्स घ्यायचा आहे, एक्स स्क्वेअर प्लस अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1. बघा सुरुवातीचा रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट इनसाइड ॲज इट इज, आणि त्या इनसाइडचा डेरिव्हेटिव्ह पुढे घ्यायचा आहे. आता प्लस आलं, सेपरेट डेरिव्हेटिव्ह दोघांचा पण, डिवाय बाय डी एक्स इक्वल टू काय बघा, आउटसाइड टर्म ॲज इट इज 2 अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 ॲज इट इज इंटू प्लस आलेलं आहे. सांगा एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह परत एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x प्लस हे बघा परत रूट आले, रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट इज 1 अपॉन 2 रूट इनसाइड फंक्शन ॲज इट इज एक्स स्क्वेअर प्लस 1, आणि फक्त त्या इनसाइड फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह इंटू देऊन डी अपॉन डी एक्स ऑफ इनसाइड फंक्शन इज एक्स स्क्वेअर प्लस 1. झालं. आता एवढं फक्त सॉल्व्ह करायचंय. मग काय राहील, डीवाय बाय डी एक्स इज इक्वल टू आउटसाइड टर्म ॲज इट इज अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 ब्रॅकेटमध्ये 2x ॲज इट इज प्लस 1 अपॉन 2 अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 ॲज इट इज, आणि पुढे इंटू परत प्लस साइन आहे, सेपरेट डेरिव्हेटिव्ह एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x प्लस 1 चा डेरिव्हेटिव्ह 0, कॉन्स्टंट नंबरचा डेरिव्हेटिव्ह 0. आता बघा इंटू आहे तर हा 2x इथे येईल, हा 2 आणि हा 2 काय होईल, कॅन्सल होईल, आणि लास्ट स्टेप येईल आन्सरची. एवढं स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. बघा आता लास्ट स्टेप काय येईल आन्सरची, फायनल स्टेप डीवाय बाय डी एक्स इज इक्वल टू 1 अपॉन 2 अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 इन ब्रॅकेट 2x प्लस इन न्यूमरेटर x इज रिमेनिंग, आणि इन डिनॉमिनेटर अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 इज रिमेनिंग. दिस इज आवर रिक्वायर्ड डेरिव्हेटिव्ह ऑफ गिवन फंक्शन. लिहून घे गिवन फंक्शन बाय y. y इक्वल टू काय आहे, 3 अपॉन 5 क्यूब रूट ऑफ 2x स्क्वेअर मायनस 7x मायनस 5 रेस टू पॉवर 5. बघा हे सॉल्व्ह करायला लागेल, डिनॉमिनेटरला रूट आहे, तो फॉर्म्युला आपल्याकडे नाहीये, न्यूमरेटरला रूटचा फॉर्म्युला आहे आणि पॉवरचा. इकडे बघा आता सगळ्यात पहिले सिम्प्लिफिकेशन, 3 अपॉन 5 क्यूब रूट आहे, मग क्यूब रूटला लिहिता येईल का, ब्रॅकेट ॲज इट इज 2x स्क्वेअर मायनस 7x मायनस 5, आणि रेस टू पॉवर किती होईल 5/3. बघा हा 5 ॲज इट इज, आणि क्यूब रूट मीन्स 1/3, मग 5 इंटू 1/3 म्हणजे 5/3. पॉझिटिव्ह पॉवर आहे, न्यूमरेटरला गेलो निगेटिव्ह पॉवर होईल, मग y इक्वल टू 3/5 कॉन्स्टंट ॲज इट इज, आणि ही टर्म न्यूमरेटरला जाईल 2x स्क्वेअर मायनस 7x मायनस 5 रेस टू पॉवर मायनस 5/3. समजले का, ही स्टेप इम्पॉर्टंट स्टेप आहे. बघा हे पॉवर 5 ॲज इट इज, आणि क्यूब रूटला आपण कसं लिहू शकतो, वी कॅन राईट इट ॲज 1/3. समजलं, आणि 5 इंटू 1/3 म्हणजे 5/3, आणि न्यूमरेटरला गेल्यावर निगेटिव्ह 5/3. मग आता डिफरन्शिएट सिम्प्लिफाय झालंय, मग डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, मग डेरिव्हेटिव्ह ऑफ y येईल dy बाय dx, आणि इकडे आउटसाइड 3/5 ॲज इट इज, आणि पॉवर रूल ब्रॅकेट कन्सिडर ॲज f ऑफ x, आणि कॉन्स्टंट नंबर कन्सिडर ॲज n. मग विच फॉर्म्युला, f ऑफ x रेस टू n चा, सेम फॉर्म्युला f ऑफ x रेस टू n चा. पॉवर बिकम्स कोएफिशियंट म्हणजे मायनस 5/3, ब्रॅकेट ॲज इट इज मीन्स 2x स्क्वेअर मायनस 7x मायनस 5 ॲज इट इज, पॉवर रिड्यूस बाय 1 म्हणजे मायनस 5/3 मायनस 1. समजलं का, आणि आता पुढे इंटू डी अपॉन डी एक्स ऑफ ब्रॅकेट, ह्या ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह पुढे आला पाहिजे 2x स्क्वेअर मायनस 7x मायनस 5. समजलं, कम्प्लीट डेरिव्हेटिव्ह. बघा पॉवर बिकम्स कोएफिशियंट, ब्रॅकेट ॲज इट इज, पॉवर रिड्यूस बाय 1, आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस ब्रॅकेट पुढे. झालं. आता फक्त सिम्प्लिफिकेशन, 5 गेले, 3 गेले, सो व्हॉट इज रिमेनिंग, डीवाय बाय डी एक्स इक्वल टू मायनस साइन इज रिमेनिंग 2x स्क्वेअर minus 7x minus 5 raised to power how much, 3 into minus 1 is minus 3 minus 5 minus 8/3. झालं, आणि इथे डेरिव्हेटिव्ह, सेपरेट डेरिव्हेटिव्ह 2 x स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह 2x मायनस 7x चा डेरिव्हेटिव्ह 7, 5 चा डेरिव्हेटिव्ह 0, आणि लास्टला फक्त 2 to the 4 येईल. dy by dx इक्वल टू
मायनस साइन ॲज इट इज. आता बघा निगेटिव्ह पॉवर याला आपण डिनॉमिनेटरला घेऊ. न्यूमरेटरला फक्त काय राहील 2 × 2 इज 4x - 7 आणि ही निगेटिव्ह पॉवर डिनॉमिनेटरला गेल्यावर 2x² - 7x - 5 रेज टू पॉवर +8/3. दिस इज आवर कंप्लीट डेरिव्हेटिव्ह ऑफ गिवन फंक्शन. बघा अवघड नाही, 3/4 स्टेप मध्ये आन्सर आहे. फक्त तुम्हाला पहिलं कन्वर्ट करता आलं पाहिजे. क्यूब रूट म्हणजे रेज टू पॉवर 1/3, 5 × 1/3 म्हणजे 5/3, न्यूमरेटरला गेल्यावर निगेटिव्ह 5/3. मग पॉवर रूल f(x) रेज टू n चा फॉर्म्युला आपण वापरलाय. पॉवर बिकम्स कोएफिशियंट ब्रॅकेट ॲज इट इज, पॉवर रिड्यूस बाय 1 आणि ह्या ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह पुढे घ्यायचा आहे. समजलं? ठीक आहे, राईट डाऊन दिस. आणि आता क्वेश्चन नंबर 1 मधला आपण लास्ट क्वेश्चन घेतोय. सुरुवातीला पॉवर दिसते तर पॉवर रूल यूज होईल. पॉवर रूल यूज होईल. मग काय बघा, सगळ्यात पहिलं डिनोट द गिवन फंक्शन बाय y. y इक्वल टू काय आहे? √3x - 5 - 1 / √3x - 5 रेज टू पॉवर 5. मग ब्रॅकेटला f(x) कन्सिडर करायचे, ब्रॅकेटला f(x). मग काय येईल? सगळ्यात पहिलं सेंटेन्स येईल डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. डेरिव्हेटिव्ह ऑफ y येईल dy/dx. इकडे पॉवरचा कोएफिशियंट, पॉवर बिकम्स कोएफिशियंट ब्रॅकेट ॲज इट इज √3x - 5 - 1 / √3x - 5. पॉवर रिड्यूस बाय 1 डायरेक्टली राईट करतो मी आता. 5 - 1 म्हणजे 4 इंटू d/dx ऑफ दिस f(x). ह्या ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह पुढे येईल √3x - 5 - 1 / √3x - 5. कळलं रूल? f(x) रेज टू n चा फॉर्म्युला, पॉवरचा कोएफिशियंट ब्रॅकेट ॲज इट इज, पॉवर रिड्यूस बाय 1 आणि ह्या ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह पुढे घ्यायचा आहे. चालेल? आता याला काही शेवटपर्यंत लास्ट स्टेप पर्यंत ॲज इट इज राहील. dy/dx इक्वल टू 5 √3x - 5 - 1 / √3x - 5 रेज टू पॉवर 4 ॲज इट इज. आता इथं मायनस साइन असल्यामुळे दोघांचे सेपरेट डेरिव्हेटिव्ह येतील. पण पहिलं सॉल्व्ह करून घ्या. रूटचा आपल्याकडे डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह आहे, ते ॲज इट इज राहील, त्याला काहीच नाही करायचं. इथं d/dx ऑफ सिम्प्लिफाय करतोय, अजून डेरिव्हेटिव्ह घेत नाही, ॲज इट इज. मायनस हे डिनॉमिनेटरला रूट आहे, याचा डेरिव्हेटिव्ह आपल्याकडे नाहीये. रूट मीन्स रेज टू पॉवर 1/2 आणि न्यूमरेटरला गेल्यावर काय होईल? रेज टू पॉवर -1/2. मग 3x - 5 रेज टू पॉवर -1/2. हे सिम्प्लिफाय केलं आणि आता दोघांचे डेरिव्हेटिव्ह घ्यायचे. तर एकदा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. आता लास्ट 2-3 स्टेप आहे फक्त आपल्याकडे. dy/dx इक्वल टू 5 ब्रॅकेट ॲज इट इज √3x - 5 - 1 / √3x - 5 रेज टू पॉवर 4 आणि इथं डेरिव्हेटिव्ह घ्यायचे आपल्याला. आता रूट, व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट? 1/2 रूट. बघा रूटचा डेरिव्हेटिव्ह होतो 1/2 रूट. इनसाइड फंक्शन ॲज इट इज 3x - 5 आणि इंटू याचा डेरिव्हेटिव्ह आता इथे आले पाहिजे. मग काय डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट सांगा. आता एवढे क्वेश्चन झाले, डायरेक्ट जमलं पाहिजे. बघा रूटचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट ब्रॅकेट म्हणजे रूट मधली टर्म ॲज इट इज आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. 3x चा डेरिव्हेटिव्ह 3, 5 चा 0, -5 चा 0 कॉन्स्टंट नंबरचा. हा झाला पहिल्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह. इथे मायनस साइन ॲज इट इज. पॉवर रूल, सगळ्यात पहिला पॉवर रूल आहे, याला f(x) कन्सिडर करायचंय. मग पॉवर बिकम्स कोएफिशियंट ब्रॅकेट ॲज इट इज, पॉवर रिड्यूस बाय 1 म्हणजे -1/2 -1 आणि इंटू या ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह पुढे 3x - 5 चा डेरिव्हेटिव्ह 3. बघा 3x चा डेरिव्हेटिव्ह 3, 5 चा 0. हे झालं सेकंड ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह कम्प्लीट. समजलं का? आता आपल्याला फक्त सिम्प्लिफाय करायचे. व्यवस्थित बघाय पॉवर रूल, पॉवर बिकम्स कोएफिशियंट म्हणजे f(x) रेज टू n चा, याला f(x) घ्यायचं n f(x) रेज टू n - 1 आणि ह्या f(x) चा डेरिव्हेटिव्ह पुढे घेतलाय. मग काय येईल? देअरफॉर dy/dx इज इक्वल टू 5 √3x - 5 - 1 / √3x - 5 रेज टू पॉवर 4. याला सिम्प्लिफाय करायचं. आता न्यूमरेटरला राहील 3, 3/2 √3x - 5 मायनस मायनस बिकम प्लस. हा 3 पुढे येईल म्हणजे 3/2 होईल आणि 3x - 5 रेज टू पॉवर
-1/2 -1 म्हणजे -3/2 आणि निगेटिव्ह पॉवर डिनॉमिनेटरला घेऊ शकता. हे आलं आपलं कम्प्लीट डेरिव्हेटिव्ह ऑफ गिव्हन फंक्शन. लिहून घ्या. हा झाला क्वेश्चन नंबर 1 फ्रॉम एक्सरसाइज 1.1. आता याची 2-3 टाइम्स प्रॅक्टिस करा आणि स्पीडली कॅल्क्युलेशन कशी जमतील हे बघा. ठीक आहे. थँक्यू. आपण नेक्स्ट लेक्चरला आता नेक्स्ट क्वेश्चन घेऊ.